आंबोली घाटात मुख्य दरडीच्या ठिकाणी सुमारे 1200 फूट खोल दरीत मृतदेह आढळला। आंबोली गावठणवाडी येथील 29 वर्षीय राजाराम रघुनाथ कुडतरकर असं मृताचं नाव असून तो डंपर चालक आहे। डंपर शेजारी लावून त्यानं उडी मारून आत्महत्या केली। वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे मानसिक संतुलन ठीक नसल्यानं त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळते। रात्रभर हा डंपर घाटात उभा असल्यानं डंपर मालक मायकल डिसोजा यांना संशय आला, त्यामुळे त्यांनी ड्रोनद्वारे घाटात पाहणी केली असता चालकाचा मृतदेह सुमारे 1200 फूट खोल दरीत आढळून आला। यानंतर सह्याद्री ॲडव्हेंचर अँड रेस्क्यू टीमचे सदस्य उत्तम नार्वेकर, मायकल डिसोजा, प्रथमेश गावडे यांनी 1200 फूट खोल दरीत उतरून मृतदेह बाहेर काढला। यावेळी रेस्क्यू टीमचे सदस्य राजू राऊळ, राकेश अमृतकर, दीपक मेस्त्री, फास्कू देसा, गुरु सावंत, संतान आलमेडा, सहदेव सनाम, अमरेश गावडे, रमेश मोहिते यांनी मृतदेह दरीतून बाहेर काढण्यास मदत केली। दरम्यान काही दिवसांपासून डंपर चालकाचं मानसिक संतुलन ठीक नव्हतं। वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे तो त्रस्त होता। पत्नीच्या माहेरी गेल्यानंतर येताना त्यानं घाटात डंपर लावून दरीत उडी मारून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय। अधिक तपास पोलीस करतायत। त्यांच्या पश्चात आई, भाऊ असा परिवार आहे। या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली। आंबोली पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार मनीष शिंदे आणि पोलीस घटनास्थळी उपस्थित होते। आंबोली गावठणवाडी येथील राजाराम कुडतरकर वय 29 वर्ष, त्यांचं लग्न झालं होतं 5 वर्षापूर्वी सांगलीतल्या एका मुलीशी। आणि वर्षभरात लग्न झाल्यानंतर वर्षभरात ती मुलगी माहेर निघून गेली होती, त्यांचं पटत नाही म्हणून। मग तिचं घटस्फोट त्यांचं चाललं होतं। मग तो काल संध्याकाळी त्या सांगितलेला त्या मुलीच्या घरी गेला होता आणि त्यावेळेला त्याने काय नकार दिला। त्यांचं दुसरं लग्न पुढे चाललंय म्हणून त्यांना काय कळलं। अशी त्यामुळे तिथे मिळाली प्राथमिक माहिती, अद्यापासून काय दाखल वगैरे व्हायचं आहे। आणि मग तो आला वरती मोटरसायकलने आणि तिथं मोटरसायकल सोडली होती घाटाजवळ। साधारणतः आंबोली मुख्य धबधबा आहे त्याच्यापासून सावंतवाडी साईडला 500 मीटर अंतरावर मायकल डिसोजांची ती मोटरसायकल होती। मग ती मोटरसायकल कोणती पाहिली, गावात लोकांना सकाळी आणली घरी। मग तो आला नाही म्हणून ते शोधाशोध केली। मग मोटरसायकल जवळून खाली शोधलं। मग ते मायकल डिसोजा त्यांची सह्याद्री ॲडव्हेंचर म्हणून जी टीम आहे त्या टीमला घेऊन खाली पूर्ण सर्च केलं ड्रोन कॅमेरा आणि बऱ्याच कॅमेऱ्याने। तर त्याच्या खाली प्रयत्न होऊन आलं साधारणतः 200 ते 400 फूट पर्यंत खाली। आता कन्फर्म केलं की मला थोड्या वेळातच कळेल। अद्याप प्राथमिक स्थितीमध्ये अजून अद्याप काय आर्थिक मृत्यू दाखल करणं वगैरे सगळं प्रक्रिया एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे। फक्त बॉडी आता वरती त्या ॲडव्हेंचर टीमच्या सदस्यांनी सर्वांनी मदत करून बॉडी वरती काढलेली आहे।